चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया। या ठिकाणी आपल्याला लागणारे साहित्य पाहूया। या ठिकाणी मी 2 भरताचे वांगे घेतलेत, मोठे 2, आणि त्याआधी आपण भाजण्याच्या आधी त्याला काप करून घेणार आहोत, जेणेकरून वांग्यामध्ये काही वेळेला अळी सुद्धा निघू शकते, म्हणून अशी काप करून घ्यायची आहे। या ठिकाणी आपण चेक करू शकतो वांग व्यवस्थित आहे का। या ठिकाणी आपण तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित असं वांग लवकर भाजेल। त्यासाठी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आपण, आणि त्यानंतर झायला ठेवूया। या ठिकाणी आपले वांगी भाजत आहेत, ते व्यवस्थित असे पलटून घ्यायचे प्रत्येक वेळी, म्हणजे जेणेकरून कुठेही कच्चं राहणार नाही, व्यवस्थित असं शिजलं पाहिजे, आतमधलं ते व्यवस्थित भाजलं पाहिजे। त्यासाठी आपण त्याला काही वेळाने 5-5 मिनिटांनी तरी पलटून घेणार आहोत। या ठिकाणी आपले वांगे भाजून झालेले आहेत, आता त्याला आपण स्वच्छ करूया। या ठिकाणी आपले वांगे भाजून झालेले आहेत, स्वच्छ करून झालेले आहेत। आता आपण फोडणीला लागणारे साहित्य पाहूया, भरताला लागणारे साहित्य पाहूया। या ठिकाणी मी 2 मोठे कांदे कापलेले आहेत, काप करून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, कोथिंबीर, 2 ते 3 मिरच्या, हिरव्या मिरच्या, लाल आलं लसूणची पेस्ट आणि लिंबूचा रस, 1 चमचा, कढीपत्ता, हळद, जिरे, धना पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट घेऊया वांग्याला। चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे। या ठिकाणी आपले वांगे छान मॅश झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। 2 पळी तेल घेतलेलं आहे मी, अर्धा चमचा जिरे, ते चांगले कडकडले। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा, या ठिकाणी आपण चांगला कांदा फ्राय करायचा आहे, चांगला त्याला गुलाबी रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता त्याला असं थोडा क्रीम कलर होत आहे। तोपर्यंत आपण आपल्या वांग्यांना मॅश करून घेऊया। मॅश करून घेऊया वांग्याला। चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे। या ठिकाणी आपले वांगे छान मॅश झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। या ठिकाणी आपल्या कांद्याला छानपैकी गोल्डन असा कलर आलेला आहे। आता यामध्ये आपण आलं आणि लसूणची पेस्ट टाकूया।
या ठिकाणी आपलं छानपैकी आलं लसूणची पेस्ट जी आहे ती छान फ्राय झालेली आहे. तर पाहू शकता सुंदर असा कलर झाला आलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा, गरम मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि हिरवी मिरची. सुंदर असा खमंग असा वास येतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या मराठी चॅनलला मराठी इझी रेसिपी या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी अशा सुंदर सुंदर आणि सोप्या अशा रेसिपी घेऊन येईल. हे झटपट होणाऱ्या गोष्टी. आपण यामध्ये टोमॅटो घातलाय. या ठिकाणी छान असा टोमॅटो मॅश झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. चवीनुसार मीठ, आता यामध्ये आपण मॅश केलेलं वांग टाकूया. आता ते व्यवस्थित सर्व मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. खूप सुंदर असं चमचमीत असं झणझणीत आणि चमचमीत असं आपलं भरीत तयार झालेलं आहे. तोंडाला असं छानपैकी पाणी सुटलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी आणखी सुंदर असे छान छान इझी रेसिपी घेऊन येईल. त्यासाठी आपल्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा, मराठी इझी रेसिपी. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये 1 चमचा लिंबूचा रस टाकायचा आहे. 1 ते 1.5 चमचा टाकला तरी चालेल. थोडंसं छानपैकी तिखट आंबट अशी टेस्ट येईल त्याला. या ठिकाणी आपलं सुंदर असं भरीत तयार झालेलं आहे. थोडंसं वाफवून घेऊ त्याला. आपण 2 ते 3 मिनटं त्याला झाकण ठेवणार आहोत. या ठिकाणी 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता वाफ
खूप छान असं झणझणीत आणि चमचमीत असं आपलं भरीत तयार झालेलं आहे. चला तर मग आपण सर्व करूया छानपैकी. तुम्ही पाहू शकता एकदम टेम्पटिंग झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मराठी इझी रेसिपीला. थँक्यू सो मच. छान असं आपलं भरीत तयार आहे. चला तर आपण आता सर्व करूया. सुंदर असं आपलं भरीत तयार आहे. त्यावरती सुंदर अशी थोडीशी कोथिंबीर टाकूया सर्व करण्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून असंच प्रेम देत राहा. म्हणजे मी तुमच्यासाठी अशाच इझी अशा सोप्या अशा रेसिपी घेऊन येईल. धन्यवाद.